हॅलो नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? तर मी सातारकर सायली प्रशांत ब्लॉगरमध्ये तुमचं स्वागत करत आहे. तर आज आहे होळी. होळीच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत आणि तुमचा आजचा दिवस मस्त आनंदात जावो. तर आज होळी आहे. होळीनिमित्त सर्वांच्याच घरी पुरणपोळीचा बेत असतो. पुरणपोळी म्हटलं की त्याच्यासोबत कटाची आमटी ही आलीच. मग कटाची आमटी बनवण्यासाठी आपल्याला मस्त असा झणझणीत कांदा लसूण मसाला लागतो. मग त्याची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याचबरोबर होळी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी असते धुलीवंदन, त्याला धुलवड असंही म्हणतात. तर मग धुलीवंदन या दिवशी आपल्याकडे नॉनव्हेज बनवलं जातं. त्याच्यासाठी देखील मस्त असा हा झणझणीत कांदा लसूण मसालाच लागतो ना. मग तो कांदा लसूण मसाला झटपट असा कसा बनवायचा हा आमच्या पद्धतीने मी तुम्हाला अगदी परफेक्ट प्रमाणात कसा बनवायचा ते दाखवणार आहे. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता मस्त असा कांदा लसूण मसाला कसा बनवायचा ते आपण पाहूया. कांदा लसूण मसाला कसा बनवायचा हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटा देखील प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. चला तर मग आता आपण पटकन बघूया कांदा लसूण मसाला कसा बनवायचा. या इथे कांदा लसूण मसाला म्हणजे चटणी बनवण्यासाठी मी इथे पावडर मसाला घेतलेला आहे. हा मसाला बनवण्याची प्रोसेस मी तुम्हाला नंतर एका सेपरेट व्हिडिओमध्ये दाखवेन, कारण ती प्रोसेस खूप मोठी पण आहे आणि याच्यामध्ये खूप सारे मसाले आणि मिरची पण वापरावी लागते ना हा मसाला बनवण्यासाठी. तर मी तुमच्यासाठी तो सेपरेट एक व्हिडिओ बनवेनच. तर या इथे मी 1 किलो प्रमाणात हे घेतलेलं आहे मसाला पावडर. आणि त्यानंतर इथे मी कांदा लसूण मसाला बनवण्यासाठी सफेद तीळ घेतलेले आहेत अर्धी वाटी. तीळ वापरल्याने आपली चटणी मस्त होते आणि मग आपली भाजी बनवत असताना आपल्याला जास्त मसाले वापरावे लागत नाहीत. त्यानंतर इथे मी अर्धी ते पाऊण वाटी खोबरं आहे ते पातळ कट करून घेतलेलं आहे. अर्धी वाटी लसूण आहे आणि अर्धी वाटीच आलं देखील घेतलेलं आहे मी. त्यानंतर या इथे मी 1 ते 1.25 किलो कांदे घेतलेले आहेत अशा पद्धतीने कट करून. कांदे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे अशा मोठ्या फोडी करून घेतल्या तरी चालतील. तर आता कांदे आपल्याला शिजवून झाल्यानंतर परत मिक्सरला देखील बारीक करून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये मी सुरुवातीला तीळ भाजून घेत आहे. तीळ मस्त असे आपले तडतडेपर्यंत व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, खरपूस अगदी. तर तीळ अशा पद्धतीने मी भाजून घेतलेले आहेत. आता त्याच्यानंतर मी त्याच कढईमध्ये खोबरं जे कट करून घेतलेलं आहे ते देखील भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता खोबरं देखील मी भाजून घेत आहे. मस्त असा हा आपला टेस्टी कांदा लसूण मसाला तयार होतो. मस्त असे हे बघा तीळ पण खरपूस भाजून झालेले आहेत. त्याचबरोबर या इथे आता माझं खोबरं देखील छान खरपूस भाजून झालेलं आहे. ते आता आपण काढून घ्यायचं आहे सेपरेट बाजूला. यालाच घाटी मसाला असं देखील म्हणतात. आणि आता हे बाकीचं जे भाजून घेतलेलं आहे ते पण आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. या इथे कढईमध्ये मी सर्व कांदा ॲड केलेला आहे आणि आपल्याला मंद आचेवर हा कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. भाजून म्हणजेच शिजवून घ्यायचा आहे. सुरुवातीला अजिबात आपल्याला त्यामध्ये तेल वगैरे काही ॲड करायचं नाही आहे. 5-5 मिनिटाला आपल्याला हे हलवत अशा पद्धतीने हा आपला कांदा तुम्ही बघू शकता मस्त कलर झालेला आहे त्याचा, ब्राऊन कलर. अगदी डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हा कांदा शिजवून घ्यायचा असतो. एक 20 ते 25 मिनटं लागतात कांदा शिजण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता मस्त असा हा कांदा शिजून तयार झालेला आहे. अशा पद्धतीने शिजतो. आणि आता याच्यामध्ये आपल्याला वरून 1 वाटी मी तेल ॲड करणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कांदा लसूण मसाला किंवा चटणी बनवत असताना आपला हात ओला नाही राहिला पाहिजे. जर हात ओला असेल किंवा जे आपण मिक्स करण्यासाठी पळी किंवा चमचा वापरू तो जो ओला असेल तर मग आपल्या चटणीला बुरशी येऊ शकते आणि ती लवकर खराब होऊ शकते. कोरडे हातच असायला हवेत मिक्स करत असताना नेहमी चटणी. तर तुम्ही बघू शकता मस्त असा आपला कांदा लसूण मसाला म्हणजे बनवण्यासाठीचा कांदा शिजवून आता मी थंड करून घेणार आहे. हा एक तासभर हा थंड करण्यासाठी ठेवून देणार आहे. त्यानंतर मी इथे आलं लसूण मिक्सरला बारीक करून घेत आहे, जे मी तुम्हाला आधी दाखवलेलं आहे ते. आलं लसूण बारीक करून झाले. आता हे भाजलेले तीळ मिक्सरला बारीक करून घेणार आहे मी. अशा पद्धतीने मी एकदम बारीक पूड करून घेतलेली आहे तिळांची. त्यानंतर खोबरे बारीक करून घेत आहे. हे सुद्धा आपल्याला एकदम फाईन बनवून घ्यायचं आहे पेस्ट त्याची. हे बघा अशी पेस्ट बनवलेली आहे खोबऱ्याची सुद्धा एकदम बारीक पावडर. आणि ह्याच्यामध्ये अजिबात पाणी वापरायचं नाही बारीक करत असताना. आता कांदासुद्धा थंड झालेला आहे. हा सुद्धा मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता कांदा देखील बारीक करून झालेला आहे माझा. आता हे आपल्याला सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. उरलेला कांदासुद्धा मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. आता हे मी ह्याच्यामध्ये ॲड करून घेत आहे आणि हे सर्व मिश्रण मी मिक्स करून घेत आहे.
एवढे सगळे पदार्थ वापरल्यानंतर मस्त अशी आपली चटणी तर तयार होतेच, त्याचबरोबर ही चटणी वापरून बनवलेल्या भाज्यासुद्धा खूप छान होतात. आता जी पावडर आहे मसाल्याची ती आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायची आहे. थोडी थोडी करत आपल्याला ही पावडर ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो. जर आपल्याला वाटलं की पावडर शिल्लक राहत आहे तर ती आपण ठेवू शकतो तशीच आणि नेक्स्ट टाईम परत वापरू शकतो, किंवा फिश वगैरे फ्राय करण्यासाठी आपण हीच गरम मसाल्याची पावडर वापरू शकतो. तर या इथे तुम्ही बघू शकता मी पटपट आता हे ॲड करून घेत आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे याच्यातल्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. इकडचं वातावरण थोडंसं दमट असल्यामुळे मी थोडासा सुट्टा असाच हा सुटसुटीत मसाला बनवून घेणार आहे मोकळा. जास्त असा ओलसर ठेवणार नाही आहे, त्याच्यामुळे मला ही एवढी पावडर लागणारच आहे. 1 ते 1.25 किलो कांद्याला बरोबर 1 किलो ही गरम मसाल्याची पावडर लागतेच मिरचीची. मिक्स करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 वाटी मीठ ॲड केलेलं आहे आणि मी हाताला तेल लावून हे मिश्रण मिक्स केलेलं आहे. परत थोडंसं वरून मीठ ॲड केलेलं आहे. जर तुम्ही हाताने मिक्स करणार असाल तर सुरुवातीला हाताला तेल लावायचं, नाहीतर मग हात झोंबतात, नंतर मग आग होते हातांची. आता हे आपण 2 ते 3 तासासाठी थंड करण्यासाठी ठेवलेलं. त्याच्यानंतर हे बघा मी मस्त असं काचेच्या भरणीमध्ये भरलेलं आहे. एकूण याचं प्रमाण 2 किलो प्रमाणात भरलेलं आहे. सव्वा किलो कांदा आणि 1 किलो पावडर वापरल्यामुळे 2 ते 1.25 किलो अशी आपली चटणी तयार झालेली आहे. मस्त अशी 2 ते 3 महिने ही आपल्याला कांदा लसूण मसाला पुरतो अशा पद्धतीने बनवल्यानंतर. आणि गडबडीच्या वेळी देखील मस्त झटपट आपण हा मसालाच वापरून स्वयंपाक बनवू शकतो. नॉनव्हेजची सुद्धा भाजी ह्याने खूप छान होते. तुम्ही नक्की अशा पद्धतीचा मसाला बनवून नक्की ट्राय करून बघा. आणि हा मसाला नॉर्मली आपण काचेच्या भरणीत किंवा चिनी मातीच्या भरणीमध्येच स्टोअर करून ठेवायचा, जेणेकरून त्याचा कलर देखील तसाच राहतो आणि चवही छान राहते आणि हा मसाला खराब देखील होत नाही. तर तुम्ही बघू शकता मस्त असा हा कांदा लसूण मसाला तयार झालेला आहे. कलरही त्याचा अगदी लाल भडक आहे. त्याच्याने आपल्याला वरून ॲडिशनल असा काही कलर ॲड करावा लागत नाही, कारण हा मसालाच एवढा मस्त असतो. कारण पावडर बनवत असताना याच्यामध्ये बेडगी मिरची वापरलेली असते. तर मस्त असा माझा कांदा लसूण मसाला तयार करून झालेला आहे. तुम्ही बघितलेलाच आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने कांदा लसूण मसाला तयार करून नक्की वापरून बघा, तुम्हाला देखील तो आवडेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे, अशा पद्धतीने जर कांदा लसूण मसाला करून आपण जर वापरला तर स्वयंपाक करताना अगदी इझी जातं. गडबडीच्या वेळी झटपट आपला स्वयंपाक होतो आणि अगदी चविष्ट असा आपला स्वयंपाक तयार होतो. कुठल्याही भाजीला आपण हा कांदा लसूण मसाला वापरू शकतो. खूप छान लागतो. तुम्ही देखील अशा पद्धतीने वापरून नक्की ट्राय करा. अशा पद्धतीचा कांदा लसूण मसाला बनवण्यासाठी जी काही प्रोसेस आहे, किती प्रमाणात साहित्य लागतं, याच्यासाठीचा एक सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईन. त्याचबरोबर जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा. आणि चला तर मग आता परत भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.